मधामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स असतात जे इन्फ्लामेशन कमी करण्यासाठी मदत करतात. मध हा चवीला गोड असतो, त्याच्यामुळे लहान मुलं अगदी आवडीने खातात. रात्री झोपताना 1 चमचा मध घेतल्यास रात्री येणारी खोकल्याची उबळ कमी करायला नक्कीच मदत होते. मधासोबत सुंठ घेतल्यास अजून चांगला इफेक्ट मिळतो. सुंठ किंवा आलं यांच्यामध्ये अँटीव्हायरल, अँटीबायोटिक अशा प्रॉपर्टीज आहेत. आलं आणि गोड हे देखील खोकल्यावर अत्यंत प्रभावी आहे, कारण गुळामध्ये डिटॉक्सिफाईंग प्रॉपर्टीज आहेत जी तुमची फुफ्फुसं आतपर्यंत स्वच्छ करतात. त्यामुळे फुफ्फुसांच्या आत अल्व्हिओलामध्ये अडकलेले कार्बन पार्टिकल्स, टॉक्सिक सबस्टन्सेस क्लिअर व्हायला मदत होते आणि साहजिकच लंग्स क्लिअर झाल्यामुळे ब्रॉन्कायटिस, अस्थमा, व्हीझिंग या गोष्टी कमी होतात. तुळशीची पाने, तुळशीच्या पानांमध्ये अँटीव्हायरल प्रॉपर्टीज असतात. 7 ते 8 तुळशी